नमस्कार, मी कल्याणी तुमचं सर्वांचं कल्याणीज टेस्टी रेसिपीमध्ये स्वागत करते। पावसाळा तर चालू झालाच आहे आणि आपण तर एक पावसाळा स्पेशल रेसिपी सुद्धा पाहिली आहे, बटाट्याचा पिझ्झा। तर त्याची लिंक वरती दिलेली आहे, तुम्ही ती सुद्धा रेसिपी पाहू शकता। आता अजून एक अशीच मी रेसिपी घेऊन आलेली आहे, पावसाळा स्पेशल मक्याच्या दाण्यांचा चिवडा। तर खूप छान दिसत आहे ना, आणि खूप टेस्टी सुद्धा लागतो हा चिवडा। तोंडाला तर पाणी सुटलंच असेल। मग पाहूया या मक्याच्या दाण्यांचा चिवडा कसा बनवायचा। चला मग साहित्य पाहूया आपण इथे मक्याचे दाणे घेतलेले आहेत। तर हे 4 वाटी घेतलेले आहेत। 1 वाटी कांदा घेतलेला आहे, 1 वाटी टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे, तेल घेतलेला आहे, जिरे मोहरी अर्धा चमचा घेतलेला आहे आणि हिंग घेतलेला आहे थोडासा, आणि थोडीशी हळद घेतलेली आहे। तर आता आपण काय करायचं आहे पहिल्यांदा की हे जे मक्याचे दाणे आहेत ते थोडेसे मिक्सर मधून आपल्याला बारीक करून घ्यायचे। असे जाडसरच बारीक करायचे, एकदम पेस्ट नाही करायची आपल्याला। तर मी इथे घेते, थोडे थोडे करून आपण करून घेऊया। आपण हे मक्याचे दाणे घेतलेले आहेत। आता आपण हे काय करू की जाडसर कुटून घेऊ। तर बघा मी कसे हे करते, लगेच आपल्याला बंद करायचं आहे मिक्सर। आपण आता बघा एकदाच आपण फिरवलेलं आहे, तर अशा प्रकारे जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण। अशाच पद्धतीने सगळे जे दाणे आहेत ते आपण करून घेऊ। आपण आता हे सगळे दाणे वाटून घेतलेले आहेत मिक्सर मधून। तर पाहताय तुम्ही कसे जाडसर वाटलेले आहेत, पूर्ण पेस्ट नाही केलेली, कारण असे जाडसर वाटल्यामुळे खूप छान लागतात खायला। तर आता आपण काय करू, हा पॅन आहे तो आपण गॅसवर ठेवू गरम करण्यासाठी। तर 1 ते 2 मिनिटांमध्ये पॅन गरम होईल। तर पॅन आपला गरम झालेला आहे। आपण हे 2 चमचे मी तेल घेतलेले आहे ते घालते। जास्त तेल वापरायचं नाही आहे आपल्याला, कारण तेलकट झालं तर घशाला त्रास वगैरे होऊ शकतो। तर आपण हे 2 चमचे तेल घेतलेले आहे। तर तेल गरम होईल 1 मिनिट भरात। तर तेल गरम झालेलं आहे, 1 ते 2 मिनिटात तेल गरम होतं। आणि आता आपण काय करू, जिरे आणि मोहरी हिंग घालत आहे मी। तर असा चांगला आवाज आला पाहिजे, तडतडली पाहिजे मोहरी, म्हणजे खायला पण छान लागते। आता यामध्ये आपण काय करू की कांदा घालून घेऊ। कांदा चांगला परतायचा आपल्याला लालसर होईपर्यंत। थोडा मोठा गॅस करते मी, चांगल्या प्रकारे आपण हे परतवून घेऊ। बघा तर कांदा कसा लालसर झालेला आहे। आता आपण यामध्ये हळद घालून घेऊ आणि टोमॅटो घालते। चांगलं मोठ्या गॅसवरती परतवते मी। टोमॅटो वरती थोडंसं मी मीठ घालते, म्हणजे लगेच मऊ पडतात टोमॅटो। 1 ते 2 मिनिटात टोमॅटो सुद्धा भाजला जाईल। बघा आपला टोमॅटो सुद्धा मऊ झालेला आहे। तर आता आपण काय करू की लाल तिखट घालते। तर लाल तिखट 2 चमचे घेतलेले आहे मी। तुम्हाला जसं तिखट आवडेल त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता, पण प्रत्येकाला तिखट आवडतंच असं नाही। आणि हा चिवडा जास्त तिखट पण नाही चांगला लागत, तर मीडियम तिखट पाहिजे। तर 2 चमचे घालून घेतलेले आहे। आता यामध्ये आपण काय करू, हे जे मक्याचे दाणे आपण बारीक करून घेतलेले आहेत जाडसर, तर ते घालून घेऊ आपण। मोठा गॅस करते, चांगल्या प्रकारे आपण हे हलवून घेऊ। यामध्ये आपण जरा मीठ घालू, चवीनुसार मीठ घालायचे। एक 2 ते 3 मिनिटं आपण परतवून घेऊ चांगला। बघा आपलं हे 2-3 मिनिटे झालेले आहेत परतवून, खूप छान दिसत आहे आणि खूप खमंग वास सुद्धा येत आहे। तर बघूनच खावंसं वाटत आहे। तर आता आपण काय करू, ही जी कोथिंबीर घेतलेली आहे ती घालू।
हलवून घेऊ. बघा खूप छान दिसते. आणि यावर आपण आता काय करणार आहोत, लिंबू पिळणार आहोत. तर लिंबूने एक वेगळीच टेस्ट येते, खूप छान लागतं. तर आपण आता हा लिंबू घालून घेऊ. तर अर्धा लिंबू घेतलेला आहे मी. आणि हलवून घेऊ चांगल्या प्रकारे. तर आपला हा मक्याच्या दाण्यांचा चिवडा तयार झालेला आहे. खूप सोपी पद्धत आहे. आता आपण काय करू, गॅस बंद करूया आणि बाउलमध्ये काढून घेऊ. खूप सोपी पद्धत आहे. जास्त साहित्य सुद्धा नाही लागत. तुम्ही तर पाहिलेलंच आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कळवा मला कमेंट बॉक्समध्ये. पहा खूप सुंदर दिसत आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. अशाच अजून कोणत्याही साध्या सोप्या रेसिपी हव्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन पदार्थासोबत. खात रहा, स्वस्त रहा. थँक्यू.